शिल्पाल रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये झटपट बनवता येतील अशा 5 चविष्ट भाज्या बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण कोबीची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी इथे आपण एक मीडियम साईजचा कोबी कापून घेतलेला आहे। हा कापलेला कोबी आपण स्वच्छ धुवून एक 10 ते 15 मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे। त्यानंतर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात। जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर इथे आपण एक मीडियम साईजचा कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये टाकून घेऊयात। आता हा कांदा आपल्याला 1-2 मिनिट मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे आपण एका बटाट्याची साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात। व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपण कढईवरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती 1-2 मिनिट कांदा आणि बटाटा व्यवस्थित शिजवून घेऊयात। 1-2 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर इथे आपण 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत, त्याही टाकून घेऊयात। थोडेसे अद्रक आपण इथे कापून घेतलेले आहे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात। 2 हिरव्या मिरच्या आपण इथे कापून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा टाकून घेऊयात। थोडेसे हिंग टाकून घेऊयात आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। अद्रक, लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे एखादा मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर आपण कापून घेतलेला कोबी कढईमध्ये टाकून घेऊयात। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर कढईवर झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती 1-2 ते 3 मिनिट आपण कोबी शिजवून घेऊयात। 1-3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात। आता आपण कोबी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर इथे आपण एक टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे, तेही याच्यामध्ये टाकून घेऊयात। चवीनुसार मीठ टाकूयात, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि आता हे सर्व मसाले आपण या कोबीच्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता पुन्हा आपण कढईवरती झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती कोबी शिजवून घेऊयात। 1-3 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता कोबी व्यवस्थित शिजलेला आहे, त्याच्यातील पाणी सुद्धा पूर्णपणे आटलेले आहे। आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपली झटपट, छान आणि चविष्ट अशी कोबीची भाजी तयार झालेली आहे। त्यानंतर आता आपण पीठ पेरून केलेली सिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात। जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेऊयात थोडासा हिंग आणि थोडीशी हळद। त्यानंतर टाकूयात 1 ते 1.5 चमचा लाल तिखट। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्यानंतर इथे आपण पाव किलो सिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे, तीही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेऊयात चवीनुसार मीठ। मीठ भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपण कढईवरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती ही भाजी व्यवस्थित शिजवून घेऊयात। थोड्या वेळानंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। मध्ये मी 2-3 वेळा भाजी व्यवस्थित हलवून घेतली होती। तर इथे तुम्ही पाहू शकता सिमला मिरची व्यवस्थित शिजलेली आहे। आता आपण या भाजीमध्ये सुरुवातीला 1 टेबलस्पून बेसन पीठ टाकून घेऊयात। हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपल्याला जसे लागेल तसे आपण बेसन पीठ याच्यामध्ये टाकणार आहोत। भाजी आपल्याला अजूनही थोडीशी ओलसर वाटत आहे, आपण याच्यामध्ये अजून 1 टेबलस्पून पीठ टाकून घेऊयात। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आता आपण कढईवरती झाकण ठेवूयात आणि भाजीची एक वाफ काढून घेऊयात।
कारण आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकलेले आहे, ते व्यवस्थित शिजले पाहिजे। 1-2 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊया। सर्वात शेवटी भाजीमध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया। तर तुम्ही पाहू शकता आपली छान आणि चविष्ट अशी पीठ पेरून केलेली सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे। सकाळच्या घाई गडबडीच्या वेळामध्ये आपण अगदी पटकन ही भाजी बनवू शकतो। त्यानंतर आता आपण अगदी झटपट होणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात। त्यानंतर थोडासा हिंग टाकून घेऊयात। 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपण इथे बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्याही टाकून घेऊयात। लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 मिनिटभर आपण हा लसूण व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर आपण 3 मीडियम साईजचे बटाटे साल काढून कापून घेतलेले आहेत, तेही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात चवीनुसार मीठ। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती हा बटाटा 50% व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। 1-3 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेऊयात पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट। लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। त्यानंतर टाकूयात पाव चमचा जिरे पूड। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपल्याला कढईवरती झाकण न ठेवता लो टू मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिट ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे। तर 1-4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली बटाट्याची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे। आता आपण याच्यामध्ये थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। कोथिंबीर भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। ही भाजी चवीला खूप छान लागते आणि लहान मुले तर ही भाजी नक्कीच खूप आवडीने खातील। आता आपण बनवायला सोपी आणि चविष्ट अशी भेंडीची भाजी बनवणार आहोत। त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात थोडासा हिंग आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आपण इथे ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही टाकून घेऊयात। आता लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत 1 मिनिटभर हे व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर आपण 1 मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता हा कांदा आपण लो फ्लेमवरती 1-2 मिनिट व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आपण इथे कापून घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये टाकून घेऊयात। 1 छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊयात। आणि आता पुन्हा एकदा 1-2 ते 3 मिनिट हे चांगले व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर इथे आपण पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून ती कापून घेतलेली आहे, तीही कढईमध्ये टाकून घेऊयात। चवीनुसार मीठ टाकून घेऊयात। आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती 1-2 ते 3 मिनिट हे चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। त्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम लो करून 1-2 ते 3 मिनिट कढईवरती झाकण ठेवून हे भेंडी शिजवून घेऊयात। 1-3 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। भेंडी व्यवस्थित हलवून घेऊयात। त्यानंतर तिच्यामध्ये टाकूयात थोडीशी हळद, पाव चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट। आता हे सर्व मसाले भेंडीच्या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मीडियम फ्लेमवरती 1-2 ते 3 मिनिट ही भाजी व्यवस्थित परतून घेऊयात। सर्वात शेवटी थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेऊयात। कोथिंबीर भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता भेंडीची भाजी चिकट न होता ती अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे। त्यानंतर आता आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत।
तोंडलीची भाजी म्हटलं की ती बहुतेक जणांची नावडतीच असते, पण आपण आज ज्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत त्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर घरातले नक्कीच ही भाजी आवडीने खातील। त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊयात। तेल व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये टाकून घेऊयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि थोडासा हिंग। त्यानंतर इथे आपण एक कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊयात। आता हा कांदा आपण 1-2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती चांगला परतून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊयात। 1 छोटा टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेला आहे, तोही टाकून घेऊयात। आता हे सर्व आपण 1-2 ते 3 मिनिट लो टू मीडियम फ्लेमवरती चांगले व्यवस्थित परतून घेऊयात। त्यानंतर इथे आपण पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून कोरडी करून ती कापून घेतलेली आहे, तीही या कढईमध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात चवीनुसार मीठ आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर आता आपल्याला कढईवरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची आहे। तर 4 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर तिच्यामध्ये टाकून घेऊयात थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धने पावडर। आता हे सर्व मसाले आपण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपल्याला पुन्हा एकदा कढईवरती झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनिट ही भाजी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे। 4 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता आपली छान मस्त अशी तोंडलीची भाजी तयार झालेली आहे। रेसिपी पाहिल्यानंतर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपण सर्व भाज्या या पाणी न वापरता वाफेवरती शिजवलेल्या आहेत। या भाज्या बनवायलाही अतिशय सोप्या आहेत आणि चवीला सुद्धा या खूप छान लागतात। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाज्या नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपल्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।